नमस्कार, गुड मॉर्निंग एव्हरीवन. दिस इज आडाब सर हिअर. आजच्या या सेंटेन्स कनेक्टर्स या टॉपिकमध्ये मी आज तुमच्यासोबत 10 सेंटेन्स कनेक्टर्स घेऊन आलेलो आहो. आता हे 10 सेंटेन्स कनेक्टर्स काय भानगड आहे? 10 सेंटेन्स कनेक्टर्स म्हणजे बोलत असताना आपण इंग्रजीमध्ये मांडू जी छोटी छोटी वाक्य मधात वापरतो ना, त्याला सेंटेन्स कनेक्टर्स म्हणतात. सेंटेन्स म्हणजे वाक्य, कनेक्टर्स म्हणजे जोडणारे कनेक्टर्स. आता 10 सेंटेन्स कनेक्टर जर तुम्ही याचा वापर जर दैनंदिन व्यवहारामध्ये केला तर निश्चितपणे तुम्ही तुमची इंग्रजी प्रभावी बनवू शकता. तर 10 सेंटेन्स कनेक्टरची आपण या ठिकाणी अभ्यास करूया त्यांचा. लेट अस स्टडी देम ऑल. तर पहिलं सेंटेन्स कनेक्टर घेतलेलं आहे मी आय मीन. म्हणजे याचा अर्थ मराठीत असा होतो, मला असं म्हणायचं आहे, माझ्या म्हणण्याचा असा अर्थ आहे. आपण म्हणतो माझ्या म्हणण्याचा असा अर्थ आहे की तू चुकला आहेस. आय मीन यू आर रॉंग. आय मीन. दुसरं सेंटेन्स कनेक्टर आहे ॲज अग्रीड, ठरल्याप्रमाणे. आपण म्हणतो ते मी त्या ठिकाणी वेळेवर पोहोचलो ठरल्याप्रमाणे. आय रिच देअर ॲज अग्रीड. मी वेळेवर तिथे पोहोचलो ठरल्याप्रमाणे, जसं ठरलं होतं त्याप्रमाणे, ॲज अग्रीड. तिसरं सेंटेन्स कनेक्टर आहे आय मस्ट से. मी सांगितलंच पाहिजे, मला सांगायलाच पाहिजे. आपण असं दैनंदिन व्यवहारामध्ये म्हणतो, मी सांगायलाच पाहिजे की तू चूक आहेस. आय मस्ट से यू आर रॉंग. मी सांगितलंच पाहिजे तुला उशीर झाला. आय मस्ट से यू आर लेट. आता चौथा, इट गोज विदाऊट सेईंग दॅट. इट गोज विदाऊट सेईंग दॅटचा अर्थ होतो की हे सरळ सरळ स्पष्ट आहे की. आपण म्हणतो इट गोज विदाऊट सेईंग दॅट यू आर रॉंग. हे न सांगता स्पष्ट होते की तुला उशीर झाला आहे. इट गोज विदाऊट सेईंग दॅट यू आर ॲट फॉल्ट. हे तुझी चूक आहे, हे सरळ स्पष्ट आहे. इट गोज विदाऊट सेईंग दॅट. से नो मोर. शेवटी उद्गारवाचक चिन्ह आहे. आपण दैनंदिन व्यवहारामध्ये म्हणतो काहीच सांगू नका, आलं लक्षात माझ्या, तुम्ही काहीच बोलू नका. से नो मोर. आय गॉट व्हॉट यू वॉन्टेड टू से. तुम्हाला जे काही म्हणायचं होतं ते समजलं मला. आय नो व्हॉट यू मीन. से नो मोर. प्लीज काहीच सांगू नका, आलं माझ्या लक्षात, अशा अर्थाने. यू सेड इट. आपण म्हणतो आता बोललास. यू सेड इट. दैनंदिन व्यवहारामध्ये यू सेड इट, आता बोललास, बरोबर बोललास. यू सेड इट या अर्थाने वापर. त्याच्यानंतर पहा से, सो यू से. तर तुमचं असं म्हणणं आहे मग, नाही. सो यू से, असं तुमचं म्हणणं आहे ना. सो यू से यू विल नॉट गो देअर. तुम्ही तिथे जाणार नाही असं म्हणणं आहे ना तुमचं. सो यू से. त्याच्यानंतर पहा आय सेड टू माय सेल्फ. मी स्वतःशीच म्हणालो. हा माझा दोष आहे का? आय सेड टू माय सेल्फ, इज इट माय फॉल्ट? आय सेड टू माय सेल्फ. त्याच्यानंतर पहा द कोस्ट इज क्लिअर. द कोस्ट इज क्लिअर म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण सांगत असतो की आता काहीच अडचण नाही, आता सगळे प्रॉब्लेम्स दूर झालेले आहेत, यू कॅन मूव फॉरवर्ड. द कोस्ट इज क्लिअर. तुझे सगळे अडचणी आता क्लिअर झालेल्या आहेत. द कोस्ट इज क्लिअर. द कोस्ट इज क्लिअर. आता सगळा रस्ता साफ आहे, तुला कोणतीही अडचण नाही. यू डोंट हॅव एनी प्रॉब्लेम ना. यू डोंट हॅव एनी प्रॉब्लेम्स ना. द कोस्ट इज क्लिअर. त्याच्यानंतर पहा सॅड टू से. द लास्ट सेंटेन्स कनेक्टर्स. सॅड टू से. सांगताना फार दुःख होते की, असं म्हणतो. हे सांगताना फार दुःख होते की. सॅड टू से इज नो मोर. सांगताना दुःख होते की तो आता राहिलेला नाही. सॅड टू से युअर चाइल्ड इज नॉट बिहेविंग प्रॉपरली. सांगताना दुःख होते की तुमचा मुलगा, तुमचा चाइल्ड चांगल्या प्रकारे वागत नाही. सॅड टू से. अशा प्रकारची 10 सेंटेन्स कनेक्टर्स मी तुमच्यासोबत वाक्यासह सादर केलेले आहे. मला अशी आशा आहे की आपल्याला ते समजले असतील. You just keep practicing all these sentence connectors whenever you get a chance to have a talk with your friends in English.
Thank you very much for joining with me. Have a nice day.